नमस्ते. इथे बघा आम्हाला आता भरपूर गिफ्ट आले. जे गिफ्ट आहे एकाच ग्रुपने आणलेलं आहे. जे आपले 3 मॅडम खाली संगीत खुर्ची खेळत होते, आता तुम्ही अंताक्षरी पण खेळलात बघा इकडे. जर असं तुम्ही ग्रुप येताय ना तर इथे आम्ही गेम्स ठेवू, पण तुम्ही सांगा की तुम्हाला इंटरेस्ट आहे की नाही. कारण काय असतं अर्धे 50% इंटरेस्टेड असतात, 50% ना इंटरेस्टेड नसतं. बरोबर आहे. तर तुम्हाला आमच्या ब्लॉग मध्ये यायचं असेल तरी तुम्ही सांगा की तुम्ही आमच्या बरोबर आम्हाला तुमच्या ब्लॉग मध्ये यायला आवडेल. असं तुम्ही जसं तुम्ही कसं सांगता की आम्हाला फिरायला जायचंय, आम्हाला हे जेवायला पाहिजे, आम्हाला ते जेवायला पाहिजे, तसं सांगा की आम्हाला पण ब्लॉग मध्ये घ्या. आम्हाला पण तुमचा रिव्ह्यू द्यायचा असेल तुम्ही रिव्ह्यू देऊ शकता. तुम्हाला काय बोलायचं असेल ते. आणि जर तुमचे वरचे रूम असेल ना, तुम्हाला जर मम्मीशी बोलायचं असेल, आईशी बोलायचं असेल, आमच्याशी बोलायचं, तुम्ही बिंदास खाली या. कारण आम्ही वरती येत नाही. कारण आम्ही वरती आलो तर असं आम्हाला काय वाटतं की तुमची प्रायव्हसी हर्ट होईल. बरोबर. खालचे ट्विन 1 ट्विन 2 वाले कसे असे फिरतच असतात, ते बोलत राहतात. हे सर्व क्लिअर आता गेलं. ओके. आणि हे सर्व गिफ्ट बघा त्या एका ग्रुपने दिलेलं आहे. तर सुरुवातीला मला मिठाईचा बॉक्स दिलाय. ही प्रशांत कॉर्नरची वन ऑफ द बेस्ट मिठाई आहे. ही आतमध्ये खोलून पण बघायची गरज नाही की ह्याची क्वालिटीची लेवल काय असते. आणि हे जे देणारे व्यक्ती असतात एकदम स्टँडर्ड, त्यांना माहिती आहे स्टँडर्ड माणसांना स्टँडर्ड मिठाई. हे बॅग बघूनच हे ऑलरेडी आमच्याकडे हे 5-6 बॉक्स या प्रशांत कॉर्नरचे आलेले आहे. टेस्ट एकदम भारी आहे, एकदम भारी, मस्त. आणि ह्याच्यात पण जे काय मिठाई असेल ना ती क्वालिटीची A1 असेल बघा. आता फक्त बघूया ह्याच्यात काय कोणती व्हरायटी त्यांनी आपल्यासाठी आणलेली आहे. काय असू शकतं? काही गेसेस? काजू कतरी. आई तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात काय असेल? बघायच्या आधी पोट भरलं. हा, बघायच्या आधी तर पोट भरलेलं आहे. तर बघूया आपल्या ह्या फेमस मिठाई शॉपच्या बॉक्स मध्ये आपल्याला काय इथे अवेलेबल होत आहे. आई सांगा तुम्ही काय. मी बघू का? असं नसतं हे. अरे वा, चुकीचं आहे. आम्हाला दाखवा. फुलजा सेंसे. मी तर म्हणते काजू कतरी नाही. हे बघा आणि हे ड्रायफ्रूट मिठाई असते ना, किती ड्रायफ्रूट मिठाई. हा, त्यांनी कसं हे अरेंजमेंट बघा अशी सरळ पण ठेवली. चला, एवढ्या आवडीने आणली आहे तर मी तुम्हाला एक टेस्ट करूनच दाखवतो. मम्मी खाणार आहेस? आई करा लवकर घाई. दिला आहे आम्हाला आता फॉर दिस गिफ्ट. आणि खरं ह्या शॉप मधून तुम्ही जे आणताय ना, तुम्ही खर्च करताय आमच्यासाठी. आणि प्राइस प्रमाणे तसं गिफ्ट मी खाऊन बघतो. हे बघा इकडे तोडल्यावर बघा कसं दिसतंय ते. छान दिसतंय. ड्रायफ्रूटची आहे सर्व. ह्याला बोलतात मिठाई. ही मिठाईचा बॉक्स मी आता कोणाला देत नाही, माझ्याकडेच ठेवतोय मी. ते ड्रायफ्रूटचं आहे ना म्हणून. सुंदर आहे ना. आई आणि मी संपवणार आहे. तुम्ही दोघांना साड्या आल्यात ना, आम्हाला काय, आम्ही हे खाणार. हा, मी दाखवू का काय? तू दाखव दे. ओपन कर. मी दाखव. ह्याला ओपन करायला मला वाटतं हे लागेल. चला. अरे वा, आयटम वेगवेगळे येतात. किचन रिलेटेड. आणि काहीतरी फोडायला लागतंय आता. पॅन असते. चला, जरा एक्साइटमेंट होत असेल ना. मला वाटतं चहा बनवायचं ते हे असेल. ते चहा बनवायचं. येस, ते तर टुक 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 आवाज येतो बघा. आवाज आला. तिथे इकडे. हे मग टाइमपास मम्मी करत बसते. आणि हा भांडा मी तुम्हाला बाहेर काढून दाखवतो. म्हणजे त्यांनी जी गोष्ट तुम्ही तिघांनी मला वाटतं नोट केलंय की चायचं जे बनवणं स्पेसिफिक आपल्याकडे भांडं नाहीये. तुम्ही म्हणजे भरपूर चांगलं ऑब्झर्वेशन केलेलं आहे. आणि गिफ्ट हे भरपूर चांगलं दिलेलं आहे. किचनला मस्त आहे ते. एकदम छान आहे.
ही मिठाई पण घ्यायलाच नको बाहेरून काय. हा आता बघा हे आम्हाला खायला फ्युचर मध्ये लागलं असतं आणि इथे बघ हे दिलंय म्हणजे ओतायला सुद्धा दिलंय पोतायला पण हा बरोबर आहे ना बरोबर. आणि हातावर पकडूनच समजते की स्टीलची क्वालिटी चांगली आणि जड आणि मस्त आहे. आपण काल डिमांडला गेलेलो, मी स्टीलचं शोधत होती ना, हे शोधत होतो तू? बरं झालं ना. वा, किती रुपये वाचवले एका माझे तुम्ही? दुकानातून केवढं आणलं एवढं ते आम्ही वापरलं. 700 रुपयाचं आहे म्हणजे ऑलमोस्ट डिस्काउंट घेऊन 500-550 ला असेल. म्हणजे तुम्ही आमचे एवढे पैसे वाचवले, थँक्यू. आणि लक्षात राहिलं आम्ही चहा बनवले की तुम्ही दिले होते ते. बरोबर मस्त आहे ते बघा आता तू बघा क्वालिटी एकदम चांगली आहे ना. मस्त आहे. वा क्वालिटी बघा आई. मी तुम्हाला सांगू गिफ्ट काजलला आणि मम्मीला तुम्ही देता पण इनडायरेक्टली तुम्ही माझे पैसे वाचवता इथे. काय माहिती का, हे जर तुम्ही घेतलात नाही ना तर मला ते पैसे टाकून घ्यावंच लागणार आहे कारण हे गरजेच्या वस्तू आहे. छान आहे, मस्त. आता काजल कधीही बाहेर गेली, चांगला आहे तो. चांगला. कितीही बाहेर गेली तरी तिला हे डॉल्स पाहिजेच असतात कुठे ना कुठे गेली तरी. होय बरोबर आहे. दिसले की तिला वावत असतं. वाव पिंक परी, पिंक परी. खाली कर झोपा. आता आम्ही झोपणार. ठेवा झोपू दे इकडे. इकडे नको. दाखव ते कसं आहे आणि सॉफ्ट आहे एकदम. एकदम म्हणजे नरम नरम आहे. हाताला लावून बघा, आई बघा, मम्मी बघ. मस्त सॉफ्ट सॉफ्ट एकदम. हा, आहे. आता मी ते डिमार्ट मधनं मला दिलेलं ना गिफ्ट गेस्टनी, टेडीबेअर होता स्किन क्रीम कलरचा तो ते मला वाटतं ते पण सुरत वरून आले होते वाटतं ना ते. हो हो त्यांनी मला दिलेलं इकडे आपल्या डिमार्ट मधनच घेतलेलं त्यांनी. तर ते पण मी आता वर खाली काढणार आहे कारण मी पॅक करून ठेवलं. वादळ आहे, खूप सॉफ्ट आहे, मस्त आहे. आणि ते हाय भाऊ, बाबा आणि आई पण आहे माझ्याकडे. मग सर्वांना एकत्र करून चहा दे त्यांना बनवल्या. आणि आता शेवटचं दाखवायचं, ही कोणासाठी साडी आली मला सांगा. ही कोणासाठी आली काजल? ही मम्मीसाठी. मम्मी जर ओपन करी. आणि काजल तुला ह्याच्यातलं काय आलंय जरा ते बावल्याला झोपू दे जरा, झोपायची वेळ झाली. ह्याच्यातलं तुझं काय आलं ओपन कर. तुझं पण ना. हा माझं पण काढ. तुझं काढू. ती खेकडा मोडण्यासाठी आणलेली कैची खेकडा. ऍक्च्युली ती आम्ही किचनच्या ह्याच्यासाठी वापरतो आता. बघा काजलसाठी काय आणलेलं आहे. गिफ्ट दिलंय हे ओमकारला. वा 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 माझ्यासाठी जर 40 नंबर 40 बरोबर कसं काय माहितीये. बरोबर नंबर आणला 40 आणि नंबर. ब्रँड बघितला का, झुडिओचा आहे. अरे वा आम्ही झुडिओ मधनं शॉपिंग केलेली ना. बघूया. हा, आपण क्वालिटी छान वाटते. आपण मस्त झुडिओ वाटेल मधनच एकदम. घेतलेले ना. चला लग्नाची सोय झालेली आहे. नाही खरं ह्या ग्रुपने जेवढी मदत केलेली आहे ना, माझे भरपूर तुम्ही पैसे वाचवलेले आहेत. मला आता काय घ्यायची गरज नाही आणि नाही मला आता काजलला आणि मम्मीला काय घ्यायची गरज आहे. ही साडी लग्नासाठी हे ठीक आहे पण अजूनच घ्यायचं लग्न. म्हणजे हाय खर्च आहे आपल्याला वाटतं. हे उघडा. हे काय ही साडी, ही माझी साडी बघ ना. मम्मीची साडी बघ. माझी साडी बघ. वाव. मस्त ना. गुजराती कलर छान आहे ना. गुजराती फॅशनची आहे. छान. हा मस्त आहे. आणि काजल तुझी दाखव. बांधणीची मम्मीची साडी. उलट चांगली आहे. बांधणीची आहे, तुम्हाला दिली. See this. ही आहे मराठी स्टाईल साडी. शाईन कर शाईन. मराठी स्टाईल साडी. चला व्हेरी गुड. मग अजून एक आहे. अजून काय आहे? अजून एक आहे. टॉप आहे तुला. टॉप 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 हे बघ. अरे टॉप पण आहे तुला. हो ती बोले ना. मजाच आहे तुझी काजल. चला आता मी बघा ह्यांना तो तुम्ही गिफ्ट दिलात पण थँक्यू मी म्हणतोय तुम्हाला कारण परत आमच्या लेडीज मागत होत्या साड्या आणि तुम्ही दिल्या त्यांना साड्या. घरातलं लग्न आहे ना आता. तर माझे पैसे मग मला साड्या आता घ्यायला नको कारण तुम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत. होय. आणि अजून काजलला त्या रिलेटिव्हनी सुद्धा ड्रेस आणि काय मम्मीला काजलला आणलेत ना. काजल दाखवते ते ते पण छान ते आहे. शिवायला दिलेले. नाही काल तर आले ना काल आणले परवा. ना विनीतानी यांनी. हो शोभा यांनी. म्हणजे तुम्ही विचार करा काय लेवलचे गिफ्ट येतात इथे कपड्यांमध्ये. तर मी आता हे ना हे त्यांच्या हातात देणारच नाही. मी इथे कबाट लावणार आहे कबाट हो, आहे तुम्ही आणि कबाट मध्ये एक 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 ठेवणार आहे मी आता सर्व. गुजराती पद्धतीची साडी आहे. सर ते भरा त्याच्यात आणि ते माझ्याकडे द्या. जेव्हा काय कार्य असेल तेव्हा तुमच्या समोर ठेवणार ते. दाल नाही का?
नाही तर दरवेळी बायका म्हणतात अरे साड्या कुठे आहेत आमच्या, नवीन साड्या कुठे आहेत. आता अजून बघा काजल आता नवीन आणायला गेली आहे. काजलला कालच गिफ्ट आलेत ना ते, काल परवा. कालच आता हे बघा, हा नीता आंटीने हे गिफ्ट केलं. हे काय, हे परकर. नाही टॉप आहे, अच्छा टॉप आहे जीन्सचा. जीन्स वरती बघा. म्हणजे आता तिच्याकडे 2 टॉप आताच झाले. खोल खोल दाखव, उघडून दाखव. अरे वा एकदम मस्त आहे. बघा आता खाली जीन्स टाकला की मस्त आहे एकदम. नाही पहिले नाही देखा मस्त आहे. अच्छा आहे. जीन्सचा टॉप आहे. जीन्सचा टॉप आणि त्यासोबतच हे सुद्धा आलं तुला आता हे. हो त्यांनीच दिलं. मग आता असं नाही वाटत आपण कपड्याची शॉपिंग करून आलो इकडे. होय. किती आलेत? छान आहे. एकच आहे तो ड्रेस पीस. हे ओढणी आहे ओढणी आहे. आणि हा ड्रेस आहे वरचा आणि हे त्याचा अस्तर आहे. अस्तर आहे. अस्तर पण आहे, अस्तर ह्याच्या हात आहे बघतो. हा सलवार असेल. सलवार आहे तो हा खालचा. सलवार आहे ह्याच्या हात आणि अस्तर ते पण टॉप आहे. आहे. हा ते टॉप हा, आहे. हे अस्तर आहे. अस्तर आहे. ओके. मस्त आहे दाखव. तर कसं वाटतं तुमची आता कपड्याची शॉपिंग झाली आहे की नाही असं वाटतं? हा, अच्छा. झाली आहे तशी, म्हणजे तशी झाली आहे, पण तशी नाही झाली आहे, तशी नाही झाली आहे. म्हणजे हाय काहीतरी. आता आम्ही मुंबईत जाणार ना, अच्छा. मग तेव्हा कपडे नको घालायला नवीन नवीन. मग हे काय का जुने कपडे का तुमचे? हेच घालणार आम्ही. हे आम्ही शिवणार. म्हणजे आपल्याला शॉपिंग करायला नाही जायचंय. थोडी करायची. लेडीज लोकांना ना किती असेल तेवढं कमीच असतं. बरं. आणि यांचं कसं Shopping एक म्हणजे दोनदा साडी सगळ्यांनाच घातली म्हणजे ती साडी परत नाही नेसत ते, असं होतं त्याचं. मग मी काय म्हणतो, प्रत्येक लेडीजनी शेअर करायची. हे तू घे, हे माझी, तू घे. नाही जमतंय हमारे रोलिंग झाली. रोलिंग करायचं. होऊ शकतं ना. होऊ शकतो. चला, अशा प्रकारे भरपूर आमच्याकडे गिफ्ट झालेले आहेत. गिफ्ट ठेवू कुठे असा विचार येऊन मी आता कबाट विकत घेतोय मी आता दुसरा. हा, बरोबर. कपाट ठेवायला जागा नाही आहे. कबाट ठेवणार आणि तो लॉक मारणार, तुम्हाला चावी देणार नाही मी ती दोघींना. आणि ओपन कपाट आणि ह्यांची मजा असते माहिती काय, गिफ्ट आलेत ना हे बघून मोकळे होतात. म्हणून जर फ्युचर मध्ये जर तुम्हाला गिफ्ट उघडताना ह्या दोघांना एक्साइटमेंट दिसली नाही, म्हणजे समजून जायचे या दोघांनी पहिलेच गिफ्ट बघितलेले आहेत. आज आम्ही बघितलेले नाही. आज मी बघूच दिले नाही तुम्हाला. हा, आम्ही बघितलेच नाही. म्हणजे फर्स्ट टाइमचं एक्सप्रेशन वेगळं असतं, बरोबर आहे ना. होय. पण ते कसं आमच्याकडून राहत नाही ना काजल, गिफ्ट आले की असे हात शिवशिवतात आमचे. नाही म्हणजे कुतूहल होतं काय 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 करून सर्व चिकटपट्ट्या उघडून बघून टाकता तुम्ही सर्व. एकदाच झालेलं ते आयुष्यभर आठवणार. एकदा चूक झाली. हा मोर आहे, मम्मी- मोर आहे. नाही हे एवढी काय नाही एडिट होईल. चला ते बघा, व्हिडिओ एंड झाला होता. मी प्रशांत कॉर्नरचा बॉक्स परत उघडत होतो खायला. पण बघा, एक मी परत मिठाई खाणार आहे इकडे, कारण भरपूर सुंदर आहे, चव एकदम चांगली आहे. त्यावरून आमचं एक लक्ष इथे गेला. ह्याच गॅसनी आमच्या कालूला आणि बुब्बूला बिस्किटचे पुढे आणलेत, तर त्या दोघांतर्फे पण थँक्यू. आणि ते दोघं आता लास्ट मंडेला त्याला नेलं होतं, म्हणजे 8वा दिवस, 7 दिवस ते दोघं क्लिनिक मध्ये आहेत. ऑपरेशन करून 1 दिवस अगोदर ठेवलं, ऑपरेट करून 3-4 दिवस ठेवलं. म्हणजे कसं, त्यांचे जे सिलाई असतील, ज्यांना ते टाके मारले असतील, तर ते कसे हे आहेत, बाहेरचे आहेत, कुठेही पळणार, कधीही भुकणार, त्यांचे ते ढिले होतील. म्हणून एक चांगला उपचार करण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना 1 आठवडा त्यांच्याकडे ठेवलेला आहे. बरोबर आहे. म्हणजे आता जेव्हा उद्या त्यांना आणतील, आज आणणार होते पण काही कामानिमित्त ते आणू नाही शकले, म्हणून ते उद्या आणणार आहे. पिकअप ड्रॉप सुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर आपले बुब्बू तुम्हाला उद्या दिसतील. तर त्यांना हे बुब्बू नाहीत ना, पण आम्ही दरवाजाला लॉक लावून झोपतो. आम्हाला तर म्हणजे ते आमची टाईट सिक्युरिटी आहे. कोणाच्या दम इथे येऊन दाखवा, चावले आमची गॅरंटी नाही. बरोबर आहे ना. ते नाहीत ना, तर आम्ही दरवाजाला लॉक लावून झोपतो. ते असल्यावर आहे ना, आम्ही बिंदास झोपतो दरवाजा बंद करून. कोणी आलं ना तर ते अडवतील एवढी त्यांच्यात पॉवर आहे. आणि आमच्या प्रोटेक्शन साठी ते अंगावर पण एक ना वाघ आला ना, वाघ एक आम्ही एक दुसऱ्यांना बघून पळू, पण ते आमच्यासाठी उड्या मारतील, त्यांच्या जरी वाघ त्यांना खायला आला तरी. एवढी मी गॅरंटी देऊ शकते त्या दोघींची. बरोबर आहे ना. तर ते उद्या येतील. त्यांना मग डॉग फूडच घेऊ. नंतर मग हे सर्व पोडे भात सर्व चिकन बिकन त्यांना नंतर देऊ. सध्या पुरते त्यांचं पत्ते पालन केलं पाहिजे. आता डॉक्टरला विचारणार आपण काय त्यांना खाऊ देऊ शकतो. काय खायला द्यायचं. आणि गिफ्ट साठी थँक्यू, या सर्व गिफ्ट साठी थँक्यू. आणि काजलचा बावला इकडे उलटा झालेला आहे, आता त्याला सरळ करून बसवूया. नशिबा बावल्या रात्रीच्या बोलत बिलत नाही. ताता विंचू पाहिजे होते. का भारी झाला. ताता विंचू
ते काम भारी झालं असतं. चला झोपा, टाइम बघा काय झालाय. 12 वाजले. चला, गुड नाईट.